नमस्कार. आज आपण मक्याचे दाणे व कोथिंबीरीपासून चविष्ट असे फुनके बनवणार आहोत. सुरुवात करूया मग. यासाठी इथे मी 2 कप मक्याचे दाणे घेतले आहेत. आता या दाण्यांची एका मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला मध्यम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार झाल्यानंतर एका मोठ्या आकाराच्या वाडग्यामध्ये ही पेस्ट काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही पेस्ट तयार केली आहे. आता या तयार पेस्टमध्ये आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून 3 कप मोजून घेऊन टाकायचे आहे. 2 मोठे कांदे थोडे जाड चिरलेले टाकायचे आहेत. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 12 ते 15 लसणीच्या पाकळ्या, 1 मोठा चमचे जिरे, हे सर्व एकत्र करून याचा ओबडधोबड ठेचा करून टाकायचा आहे. धणे व बडीशेप यांची जाडसर कुटलेली भरड 2 चमचे टाकायचे आहे. 1 मोठा चमचा पांढरे तीळ टाकायचे. 1 छोटा चमचा भरून ओवा घालायचा आहे. पाव चमचा हिंग, अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा शाही गरम मसाला, चवीपुरता मीठ. ही सर्व जिन्नस टाकून झाल्यावर हाताने हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण चांगले एकजीव झाल्यानंतर 1 मोठी वाटी डाळीचे पीठ त्यामध्ये थोडे थोडे करून घालायचे व मिक्स करत जायचे. सर्व पीठ एकाच वेळेला एकदम टाकू नये, अंदाजा घेत घेत हे पीठ टाकायचे व मिक्स करायचे. थोडे थोडे करत उरलेले अर्ध वाटी पीठ पण मी त्यामध्ये टाकले आहे आणि मिक्स केले आहे. आता हे मिश्रण चांगले मिक्स केले की या पिठाचा गोळा हातामध्ये घेऊन बघायचा, याचा परफेक्ट गोळा तयार होत आहे की नाही हे चेक करायचं. मला इथे पीठ कमी वाटते म्हणून मी अर्धी वाटी डाळीचे पीठ थोडे थोडे करत पुन्हा ॲड केले आहे. आता हे मिश्रण छान तयार झाले आहे. याचे आता आपण गोळे तयार करून घेऊया. आता एका चाळणीला तेल लावून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्या हाताला सुद्धा तेल लावून घ्यायचे व या मिश्रणाचे थोडे मध्यम आकाराचे फुनके तयार करायचे व एक एक करून या चाळणीत ठेवायचे. थोड्या थोड्या अंतरावर हे फुनके ठेवायचे आहेत. चिटकवून अजिबात ठेवायचे नाही. एका बाजूला एका पातेल्यात आपण 1 तांब्याभर पाणी उकळत ठेवले होते. आता या पातेल्यावर ही फुनक्यांची चाळण ठेवून द्यायची व त्यावर एक घट्ट असे झाकण ठेवून द्यायचे आहे. आता हे फुनके 20 ते 25 मिनिटांसाठी चांगले वाफवून घ्यायचे आहे व गॅस मध्यम ठेवावा. जवळजवळ 25 मिनिटांनंतर झाकण उघडून पाहिले तर आपले फुनके तयार झाले होते. आता ही चाळण बाहेर काढून ठेवायची व हे फुनके गार होऊ द्यायचे. पूर्णपणे गार झाल्यानंतर हे फुनके चाळणीपासून छान असे सुटून येतात. आता या फुनक्यांचे थोड्या जाड जाड आकारात काप करून घ्यायचे. तुम्हाला आवडत असल्यास न तळता नुसते वाफवलेले सुद्धा हे फुनके खाऊ शकता. खूप अप्रतिम लागतात. एका कढईमध्ये तेल चांगले कडकडीत तापवायचे व त्यानंतर ही फुनक्याचे काप यामध्ये सोडायचे व गॅस मध्यम ठेवायचा.
दोन मिनिटांनंतर हे फुनके पलटून घ्यायचे. 2-2 मिनिटांनी अलटी-पलटी करून हे फुनके सोनेरी रंगावर छान तळून घ्यायचे. वाफवलेले किंवा तळलेले हे फुनके दह्याची किंवा ताकाच्या कढीबरोबर खा. अगदी अप्रतिम लागते ही डिश. तुम्ही एकदा तयार करून बघा. खूप छान लागते. तुम्हाला नक्की आवडेल. कढीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्ही चेक करा. तर मग कसे वाटले आजचे खमंग फुनके? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा व क्षुधा रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.